नमस्कार मित्रांनो, तर तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे। तर आज आपण लहान पिल्लांना ह्या गाईचं दूध काढून पाजणार आहोत। जी जर्सी गाय असते तिचं दूध खूप पातळ असतं, त्यामुळे आपण लहान पिल्लांना हे दूध पाजणार आहोत। जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका। हे तुम्ही पाहू शकता, हे जे पांढरं पिल्लू आहे त्याला आपण दूध पाजणार आहोत। जर त्यांची आई आजारी पडली किंवा तिला दूध नसले तरी ही गाईंचं किंवा शेळीचं दूध पिल्लांना पाजलं तरी त्यांना काय होत नाही, तरी ते मोठे होतात। त्यांना दूध हे आपल्याला काळजीपूर्वक पाजावं लागतं। जर दूध त्यांना ठसका लागला तर त्यांच्या फुफ्फुसामध्ये दूध जाऊन ते पिल्लू आजारी पडून मरू सुद्धा शकते। हे तुम्ही पाहू शकता। इथे आता आपलं दूध घ्यायचं आहे। हे पाहू शकता, हे पिल्लू कशा प्रकारे पित आहे। तुम्ही हे पिल्लू पाहू शकता कशा प्रकारे हे दूध पित आहे। ही जी दोन पिल्लं आहेत त्यांना आपण दोघांना अर्धी अर्धी बाटली दूध पाजणार आहोत। आता आपण दुसऱ्या पिल्लाला दूध पाजूया। जर आपण पिल्लांना दूध पाजलं तर ते त्यांना सवय झाल्यामुळे ते आपल्या मागे पळतात, आपल्या मागून ते हलत नाहीत। आता हे पाहू की तुम्ही, इथलं दूध संपलेलं आहे तरी ते बाटली पाहून आपल्या मागे धावत आहेत। हे तुम्ही पाहू शकता, इथे सर्व मेंढे आहे, ह्यांना सुद्धा एक पिल्लं आहेत। ही बाटली पाहू शकता, ही बाटली स्वच्छ धुवून आपल्याला ठेवायची आहे, कारण तर नाही दिली तर पिल्लं आजारी पडू शकतात। हे तुम्ही पाहू शकता, आता बाटली संपलेला असून सुद्धा ते बाटलीला पित आहे। आता तुम्ही पाहू शकता, हे आपल्या बाटलीत दाखवलं तसं कसं महाग पडत आहे। त्याला वाटत आहे की त्याची आईच आहे। जर तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।